लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं पाहिलं होतं इथपर्यंत. परत मी तिथूनच चालू करते. सो MCT पासून पाहिलं होतं आपण. सो हाव युअर एक्सक्लुझिव्ह यूज ऑफ द MCTज ॲज अ पॅरानेटल न्यूट्रिशन. नंतर हे होतं हाव युअर द एक्सक्लुझिव्ह. ओके, ठीक आहे. हां, फ्युएल इन द ॲनिमल स्टडी हॅज बीन असोसिएटेड विथ द हायर मेटाबॉलिक डिमांड अँड टॉक्झिसिटी. म्हणजे जेव्हा जास्त मेटाबॉलिक डिमांड झाली आहे किंवा टॉक्झिसिटी, तर हे सगळं MCTच्या रिलेटेड आहे आपल्या. ॲज वेल एज इसेन्शियल फॅटी ॲसिड डिफिशियन्सी पण सांगितलं आहे त्यांनी, तर हे MCTच्या रिलेटेड. पुढे विदिन अ मायटोकॉन्ड्रिया द फॅटी ॲसिटाय. आपण आत्ताच पाहिलं होतं की मायटोकॉन्ड्रियामध्ये ते जाते कोण, फॅटी ॲसाइल कोए अंडरगोज बीटा ऑक्सिडेशन. मायटोकॉन्ड्रियामध्ये गेल्यानंतर बीटा ऑक्सिडेशन झालं, विच प्रोड्यूस ॲसिटाइल कोए with each pass through the cycle. Each acetyl CoA molecule subsequently enter the tricarboxylic acid TCA सायकलमध्ये जातं प्रत्येक ॲसिटाइल कोए. फर्दर ऑक्सिडेशन टू इल द 12 ॲडिनोस अँड ट्रायफॉस्फेट म्हणजे ATP भेटतात. म्हणजे आपल्याला एका ॲसिटाइल कोए ते जर ऑक्सिडेशनमध्ये गेलं TCA सायकलमध्ये, तर आपल्याला 12 ATPs भेटतात. कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर भेटतं. एक्सिस ॲसिटाइल कोए मॉलिक्यूल सर्व ॲज अ प्रिकर्सर फॉर द किटोजेनेसिस. जेवढे जास्त ॲसिटाइल कोए तेवढे जास्त किटोजेनेसिस होणार आहे. ठीक आहे. सो अनलाइक द ग्लुकोज मेटाबॉलिझम, ऑक्सिडेशन ऑफ द फॅटी ॲसिड रिक्वायर्स अ प्रोपोर्शनली लेस ऑक्सिजन अँड प्रोड्यूस अ लेस कार्बन डायऑक्साईड. आता इथे खूप इम्पॉर्टंट गोष्ट त्यांनी सांगितली आहे की ग्लुकोज आणि जर फॅटी म्हणजे आपण ग्लुकोज आणि जर किटोन किंवा फॅटी ॲसिड्स यांना जर कम्पेअर केलं, तर ग्लुकोजपेक्षा फॅटी ॲसिडला ऑक्सिजन कमी लागतो आणि ग्लुकोज जेवढा CO2 प्रोड्यूस करतो त्याच्यापेक्षा कमी CO2 हा फॅटी करतो. फक्त एकच आहे की आपल्या फॅटीला ॲसिटाइल कोए जास्त लागतो. आणि आता आपण ॲसिटाइल कोए खूप जास्त तयार केलं आहे. सो ॲसिटाइल कोए आपण फॅटीला देऊया आणि त्याच्यापासून आपल्याला लागणारी ATPs घेऊया. सो दिस इज अ फ्रिक्वेंटली क्वांटिफाय ॲज अ रेशो ऑफ द कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस व ऑक्सिजन कन्झ्युम फॉर अ रिॲक्शन इज नोन एज रेस्पिरेटरी क्वोशंट RQ. RQ पण आपल्याला माहिती आहे. RQ म्हणजे काय, तर तुम्ही किती ऑक्सिजन कन्झ्युम किती कार्बन डायऑक्साईड तुम्ही प्रोड्यूस केला डिवाइड बाय किती ऑक्सिजन कन्झ्युम केला, तो काय आहे रेशो, त्याला म्हणतात रेस्पिरेटरी क्वोशंट. सो रेस्पिरेटरी क्वोशंट काय ना, CO2 डिवाइड बाय ऑक्सिजन. सो काय झालं, RQ काय झाला ऑफ 0.7 वुड इम्प्लायज अ ग्रेटर फॅटी ॲसिड ऑक्सिडेशन फॉर द फ्युएल. सो आपल्या फॅटचा येतो 0.7 अँड कार्बोहायड्रेटचा येतो 1. मग कार्बोहायड्रेट काय झालं, जास्त झाला ना. सो आपल्याला फॅटी ॲसिड्सचा RQ हा कमी येतो, म्हणजे लेस ऑक्सिजन लागतो आणि लेस CO2 प्रोड्यूस होतो. अँड RQ 0.85 इज सजेस्टिव्ह फॉर द इक्वल ऑक्सिडेशन ऑफ द इक्वल अमाऊंट ऑफ द फॅटी ॲसिड अँड द ग्लुकोज. म्हणजे जर दोघांना मिक्स करून जर आपण केलं तर त्याचं येतं 0.85. ठीक आहे. पुढे किटोजेनेसिस काय आहे, तर कार्बोहायड्रेट डिप्लिशन शोज द एंट्री ऑफ द ॲसिटाइल कोए इन टू द TCA सायकल. जर कार्बन डायऑक्साईड कमी झालं तर काय होणार आहे, तर आपलं ॲसिटाइल कोए हे आपल्या TCA सायकलमध्ये एंट्री घेणार आहे, सेकंडरी टू डिप्लेटेड TCA इंटरमिडिएट अँड एन्झाईम ॲक्टिव्हिटी. इंक्रीज लायपोलायसिस. सो लायपोलायसिस इंक्रीज होणार आहे. रिड्यूस सिस्टमॅटिक कार्बोहायड्रेट अवेबिलिटी, त्याच्यामुळे कार्बोहायड्रेट अवेबिलिटी पण कमी होणार आहे ड्युरिंग द स्टार्वेशन. अँड डायव्हर्स द एक्सिस ॲसिटाइल कोए टुवर्ड्स द हेपॅटिक ketogenesis. A number of the extrahepatic tissue but not the liver itself are capable of using the ketone for a fuel. म्हणजे ते सगळे करू शकतात, पण लिव्हर हे असं एकच आहे की जे स्वतः किटोनला करू शकत नाही यूज ॲज अ सोर्स. किटोसिस रिप्रेझेंट अ स्टेट इन विच हेपॅटिक किटोन प्रोडक्शन एक्स्ट्रा हेपॅटिक किटोन युटिलायझेशन. म्हणजे जेवढं जास्त किटोन हे हेपॅटिक किटोनमध्ये लिव्हरमध्ये जेवढं किटोन जास्त वाढतं तेवढं लिव्हरच्या बाहेर किटोनचं युटिलायझेशन पण वाढतं. द रेट ऑफ द किटोजेनेसिस अपियर्स टू बी द इन्व्हर्सली रिलेटेड टू द सिव्हिरिटी अँड द इंजुरी. म्हणजे हे काय म्हणतात की किटोजेनेसिस जे आहे त्याचा इन्व्हर्सली रिलेटेड टू द सिव्हिरिटी आणि इंजुरीशी रिलेटेड आहे. सो मेजर ट्रॉमा, सिव्हिअर शॉक अँड सेप्सिस ॲट्युनेट द किटोजेनेसिस बाय इंक्रीजिंग द इन्सुलिन लेवल and by causing rapid tissue oxidation of the free fatty acid. Minor injuries and infections are associated with a modest
elevation in a plasma free fatty concentration and ketogenesis. However, in a minor states, ketogenesis does not exceed that in non-stress starvation. म्हणजे ते काय म्हणतात की तुमचं खूप जास्त ट्रॉमा झाला आहे ना तर किटोजेनेसिस नाही वाढणार, तो इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. जर मायनर इंजुरी असेल तर वाढणार आहे, एवढंच सांगितलं यामध्ये. इथे त्यांनी त्यांची हे दिली आहे की सायटोसॉलमध्ये काय होतं, आधी कार्निथिन हे जे होतं ते कार्निथिन सायकलने ट्रान्सपोर्ट प्रोटीनने ते आतमध्ये आलं मायटोकॉन्ड्रियामध्ये आणि त्याचं कन्व्हर्जन झालं ॲसिटाइल कोएमध्ये. सो आता पुढे आपण बघूया की कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम म्हणजे कार्बोहायड्रेटचा मेटाबॉलिझम आता कसा होणार आहे ते. तर इंजेस्टेड अँड द इंटेरल कार्बोहायड्रेट्स आर प्रायमरली डायजेस्टेड इन द स्मॉल इंटेस्टाईन. आपल्याला माहिती कार्बोहायड्रेट कुठेही डायजेस्ट होतं, स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, वेअर द पँक्रियाटिक अँड इंटेस्टायनल एन्झाईम रिड्यूस द कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट टू द डायमेरिक units and trisaccharides, sucrose, lactose, maltase within an intestinal brush border. Dismantle the complex carbohydrate into the simple hexose units. आणि ते मग नंतर सिम्प्लिफायच होतात, हे माहिती सगळ्यांना. कार्बोहायड्रेट्स नंतर डायग्लिसराइड्स वगैरे हे सगळं सॅकराइड्स वगैरे विच आर द ट्रान्सपोर्टेड इन टू द इंटेस्टाइनल म्युकोसा माहिती होती. Glucose and the galactose are primarily absorbed by the energy dependent active transport coupled to the sodium. सो हे इम्पॉर्टंट आहे की कोण ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज हे ॲब्सॉर्ब केलं जातं कशाने, एनर्जी डिपेंडंट ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट कपल टू द सोडियम पंपने. फ्रुक्टोज ॲब्सॉर्प्शन हावेवर ऑकर्स बाय द कॉन्सन्ट्रेशन डिप्लेशन फॅसिलिटिंग द डिफ्युजन. सो फ्रुक्टोजचं कसं होतं, पण फ्रुक्टोज होतं फॅसिलिटेड, एफ. सो एफ काय आला, फ्रुक्टोज आला फॅसिलिटेड. ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज काय झालं, ॲक्टिव्ह एनर्जी डिपेंडंट सोडियम पंपने झालं. नायदर फ्रुक्टोज अँड ग्लुकोज विदिन अ सर्क्युलेशन नॉर एक्झोजिनस मॅनिटॉल फॉर अ न्यूरोलॉजिकल इंजुरी इव्होक्स अँड इन्सुलिन रिस्पॉन्स. म्हणजे हे काय म्हणतात, नाही फ्रुक्टोज ना ग्लुकोज, डायरेक्टली काय होतं मॅनिटोलची तिथे हे वाढते, इव्हॅक वाढतं. सो इथे त्यांनी दिलेले असेल आपल्याला, इथे काय दिलेलं नाही आहे तसं, ठीक आहे पुढे बघूया आपण काय आहे ते. Mannitol effects and insulin response. The intravenous administration of the low dose fructose in a fasting humans has been associated with a nitrogen conservation. जेवढं आपण फ्रुक्टोज देणार ना म्हणजे मॅनमध्ये, तर तेवढं नायट्रोजनचं कन्झर्वेशन वाढणार. का, कारण प्रोटीन डिग्रेड नाही ना, प्रोटीन डिग्रेड झालं की नायट्रोजन भेटतं ना आपल्याला. मग जर आपल्याला प्रोटीनचं डिग्रेडेशन थांबायचं असेल तर आपण त्या ह्युमनला जर फ्रुक्टोज दिलं थोडं तर त्याची एनर्जीची नीड पण कंप्लीट होणार आहे. बट द क्लिनिकली युटिलिटी ऑफ द फ्रुक्टोज ॲडमिनिस्ट्रेशन इन अ ह्युमन इंजुरी रिमेन्स द डेमॉन्स्ट्रेटरच राहिलेली ही काही कामाची नाही आहे. Discuss the carbohydrate metabolism primarily refers to utilize the glucose. The oxidation of the 1 gram carbohydrate to yield the 4 kilocalorie. एका ग्रॅम कार्बोहायड्रेटने किती भेटतं आपल्याला, 4 किलो कॅलरी, आणि तिकडे 1 ग्रॅम फॅटने किती भेटत होतं आपल्याला, 7 किलो कॅलरीज ना, 7च होते का. सॉरी 7 नव्हते ते, 9 किलो कॅलरीज होते आणि प्रोटीनमुळे 7 होते. सो फॅटचे किती आहेत, 9 किलो कॅलरी, आणि कार्बोहायड्रेटचे किती आहेत, 4 किलो कॅलरी. बट शुगर सोल्युशन सच as those found in इंट्रावेनस फ्लुइड अँड पॅरेंटल न्यूट्रिशन प्रोव्हाइड ओनली 3.4. म्हणजे आपण देतो ना इंट्रावेनसली वगैरे, म्हणजे सलाईन वगैरे भरतो ना, तर त्याच्यामुळे फक्त 3.4 किलो कॅलरी पर ग्रॅम एवढंच डेक्स्ट्रोज आपल्याला भेटू शकतं. इन अ स्टार्वेशन ग्लुकोज प्रोडक्शन ऑकर्स ॲट एक्सपेन्स ऑफ द प्रोटीन स्टोअरमधून भेटतं. आपण मग अशीच पाहिलं होतं स्टार्वेशनमध्ये ग्लुकोज हे स्केलेटल मसल. हिज द प्रायमरी गोल ऑफ द मेंटेनन्स ग्लुकोज ॲडमिनिस्ट्रेशन इन द सर्जिकल पेशंट इज टू मिनिमाइज अ मसल वास्टिंग. पण आपल्याला काय करायचं आहे, मसल वास्टिंग नाही करायची, पेशंटला आपलं बरं करायचं ना, आपण त्याच्या मसल्स जर प्रोटीन काढून घ्यायला लागलो तर काय उपयोगच नाही आहे.
The exogenous administration of the small amount of the glucose, approximately 50 gram per day, facilitates far entry into the TCA cycle and reduce ketosis. Unlike the starvation in the healthy subjects, in the sepsis and the trauma patient, provision and exogenous glucose never has been shown a fully suppressed amino acid degradation in the glucose. ते काय म्हणतात की तुम्ही बाहेरून किती पण द्या, पण ते प्रोटीनचं डिग्रेडेशन ना कधीच म्हणजे आपण पूर्ण कमी करू शकत नाही. दिस सजेस्ट दॅट ड्युरिंग द पिरियड ऑफ द स्ट्रेस अदर हार्मोनल अँड pro-inflammatory mediators have the profound influence of the rate of the protein degradation and that some degree of the muscle wasting is inevitable. म्हणजे किती पण काही केलं तरी पण मसल वास्टिंग हे होतच आहे. The administration of the insulin, however, has been shown a reverse protein catabolism during the severe stress by stimulating the protein synthesis in a skeletal muscle and by inhibiting the hepatocyte protein degradation. Insulin is also the stimulate the incorporate of elemental precursor for the nucleic acid is associated with RNA synthesis in the muscle cell. म्हणजे त्यांनी तर काय सांगितलं की तुम्ही जर तुम्ही इन्सुलिन दिलं ना त्या पेशंटमध्ये, तर काय होतं, प्रोटीन सिंथेसिस चालू होतं स्केलेटल मसलमध्ये आणि हिपॅटोसाइट्सचं जे डिग्रेडेशन आहे ना प्रोटीनचं, ते पण कमी व्हायला लागतं. सो इन्सुलिन स्टिम्युलेट काय करतं, इलेमेंटल प्रिकर्सर आहे कशाचा, न्यूक्लिक ॲसिडमध्ये, इज असोसिएटेड विथ RNA सिंथेसिस. इन अ सेल्स ग्लुकोज म्हणजे त्यांनी काय सांगितलं एक थोडक्यात की आपला जो RNA आहे ना, तर त्याच्या सिंथेसिससाठी इन्सुलिन हा एक प्रिकर्सर आहे. ठीक आहे. सो जेवढं इन्सुलिन देईल तेवढं काय वाढणार आहे, RNA वाढणार आहे. मग मसल सेलमध्ये तेवढ्या सेल्स त्यांच्या वाढायला लागणार, म्हणजेच काय होणार, तर प्रोटीन असतं ना तिथं डिपॉझिट, सो मसलच्या तेवढे प्रोटीन पण वाढायला लागणार, म्हणजे डिग्रेडेशन कमी होणार. इन अ सेल्स ग्लुकोज इज फॉस्फोरिलेटेड टू फॉर्म glucose 6-phosphate. Glucose 6-phosphate can be polymerized during the glycogenesis or catabolized in glycogenolysis. म्हणजे त्यांनी ते सांगितलं की मग काय काय होत राहतं ते वगैरे. तर ग्लुकोज 6-phosphate होतं, ग्लुकोज 6-phosphate पॉलिमराईज होतं आणि ग्लुकोजिनोलायसिस होतं. ग्लुकोज कॅटाबॉलिझम ऑकर्स बाय द क्लिवेज टू द पायरुवेट अँड द लॅक्टेट. मग त्यांचं ते डिग्रेडेशन होऊन परत आपल्याला ग्लुकोज भेटायला लागते एनर्जी. डिकार्बॉक्सिलेशन ऑफ द पेंटोज, दॅट इज अ पेंटोशन पण आपल्याला माहिती आहे. सो एक्सेस ग्लुकोज फ्रॉम द ओव्हरफिडिंग, जर ओव्हरफीड केलं ॲज अ रिफ्लेक्टेड बाय द IQ ग्रेटर दॅन द 1, तर तेव्हा तो IQ हा ग्रेटर दॅन 1 जातो, म्हणजे ऑक्सिजन जास्त यूज केला जातो. कॅन रिझल्ट इन अ कंडिशन सच ॲज द ग्लायकोस्युरिया, थर्मोजेनेसिस अँड कन्व्हर्जन टू द फॅट. जेव्हा आपण जास्त खातो तेव्हा काय काय होणार आहे, ग्लायकोयुरिया, म्हणजे युरियामध्ये ग्लुकोज दिसायला लागणार आहे. थर्मोजेनेसिस, हीट वाढायला लागते आणि कन्व्हर्जन टू फॅट, मग त्याच्यामुळे ऑक्सिजनचं ऑक्सिजनची लेवल आपल्याला जास्त यूज करावी लागते ह्याच्यामध्ये नाही, जेवढं जास्त ऑक्सिजन यूज करतो ना, म्हणजे तर तेवढं हे पण होत जातं. सो त्याची RQसुद्धा ग्रेटर दॅन 1 होते. सो हे चांगलं नाही आहे. एक्सेसिव्ह ग्लुकोज ॲडमिनिस्ट्रेशन रिझल्ट्स इन अ इलेव्हेशन ऑफ द CO2 प्रोडक्शन which may be depletion in a patient with a suboptimal pulmonary function as well as hyperglycemia, which may contribute to the infection risk, immune suppression. आपल्याला हे पण माहिती आहे की डायबिटीस पेशंट्समध्ये मग प्रॉब्लेमॅटिक होणार आहे हे सगळं. सो चांगलं नाही CO2चं प्रोडक्शन वगैरे होतं. इंजुरी अँड द सिव्हिअर infection acutely induce a state of the peripheral glucose indolence despite the ample insulin production at a levels several fold above the baseline. म्हणजे मी काय सांगितलं की जेव्हा इन्फेक्शन होतं किंवा ते ॲक्युटली आहे तेव्हा ग्लुकोज इंटॉलरन्स वगैरे इन्सुलिन प्रोडक्शन हे सेव्हरल फोल्ड अबोच असतं, बेसलाईनपेक्षा जास्त असतं. दिस मे ऑकर इन part due to the reduced skeletal muscle pyruvate dehydrogenase activity after a injury. म्हणजे काय सांगितलं त्यांनी इथे की आपण काय करतो, तर स्केलेटल मसलमध्ये जे पायरुवेट डिहायड्रोजिनेज आहे ते कमी करतो. ते कमी केलं की पायरुवेटचं कन्वर्जन ॲसिटाइल कोएमध्ये पण काय होणार, कमी होणार. त्याच्यामुळं काय होतं, TCAमध्ये
जायचं पण ते प्रमाण कमी होतं. सो 3 कार्बन स्ट्रक्चर दॅट्स पायरुवेट आणि लॅक्टेट दॅट कन्सिक्वेंटली ॲक्युमुलेट ॲट द शंटेड टू द लिव्हर ॲज अ सबस्ट्रेट ऑफ ग्लुकोनिओजेनेसिस. त्यामुळे आता पायरुवेट आणि लॅक्टेस तिथं जातं, आता दुसरं कोणी जात नाही. फर्दर मोर रिजनल टिश्यू catheterization isotopes dilution studies have shown an increase in a net splanate glucose production is 50 to 60% in a septic patient. So हे इम्पॉर्टंट आहे की स्प्लॅन्कनिक ग्लुकोज प्रोडक्शन 50 to 60% कोणामध्ये सेप्टिक पेशंट्समध्ये वाढतं. 50 to 100% इंक्रीज इन अ बर्न पेशंटमध्ये वाढतं. सो ग्लुकोज प्रोडक्शन वाढतं, हे इम्पॉर्टंट आहे. द इंक्रीज इन अ प्लाझ्मा ग्लुकोज लेवल इज प्रपोर्शनल टू द सिव्हिरिटी ऑफ द इंजुरी. जेवढी जास्त सिव्हिरिटी तेवढं जास्त ग्लुकोजचं प्रोडक्शन होतं. फॅटमध्ये काय होतं, इन्व्हर्सली प्रपोर्शनल होतं. दिस नेट हेपॅटिक ग्लुकोनिओजेनेसिस रिस्पॉन्स इज बिलीव्ड टू बी अंडर इन्फ्लुएन्स ऑफ द ग्लायकोजन. Unlike the non-stress subjects in a hypermetabolic critically ill patient, the hepatic gluconeogenesis response to the injury or the sepsis cannot be suppressed by the exogenous and excess glucose administration but rather persist. म्हणजे त्यांनी सांगितलं की हेपॅटिक ग्लुकोजेनेसिसचा जो रिस्पॉन्स वगैरे आहे इल पेशंट्समध्ये क्रिटिकली, तो काही कमी जास्त होत नाही, तो तसाच राहतो. हेपॅटिक ग्लुकोनिओजेनेसिस अरायझिंग प्रायमरली फ्रॉम अलानाइन अँड ग्लुटामाइन कॅटाबॉलिझम. मग लिव्हरमध्ये ग्लुकोनिओजेनेसिस कोणामुळे वाढतं, अलानाइन आणि ग्लुटामाइन. किडनीमध्ये आपण स्टार्विंगच्या वेळी पाडलं होतं, लॉंग स्टार्विंगच्या वेळी ते होतं ग्लुटामाइन आणि ग्लुटामेट. इथे काय आहे, अलानाइन आणि ग्लुटामाइन. आला ग्लुटा हिप्पामध्ये provide a ready fuel source for the tissue such as those the nervous system, wound, erythrocyte, which do not require insulin for a glucose transport. The elevated glucose concentration also provide a necessary energy source for leukocyte and inflamed tissue to site of the microbial invasion. म्हणजे थोडक्यात काय आहे की जेव्हा पण इंजुरी वाढते, इंजुरीची सिव्हिरिटी जेवढी जास्त तेवढा काय वाढणार, ग्लुकोज. आणि इन्व्हर्सली प्रपोर्शनल काय आहे तर आपला फॅटी असेल. तर आपण हे सगळं आत्ताची खालची सायकल ही आपण पाहिलेली. ग्लायकोजन आहे, ग्लुकोज 6 फॉस्फेट, मग हे झालं पेंटोशन पाथवे पायरुवेट वगैरे ट्रायग्लिसराईड सायकलमध्ये ते गेलं, हे एकदम नॉर्मलच आहे. आता परत आपण एकदा वरती येऊया आणि ते हे पाहून जाऊया. हे वाला याच्यामध्ये काय झालं तर ट्रॉमामध्ये की ग्लुकोजचं खूप वाढलं आहे, 360 ग्लुकोज झालं आहे. किटोन आहे तेवढं, ते पण तेवढंच आहे. म्हणजे थोडक्यात काय की जेव्हा ट्रॉमा होईल तेव्हा काय वाढणार आहे, ग्लुकोज. आणि सगळ्यात जास्त ते ऊंडला पण तेवढंच देणार आहे जेवढं ते बाकीच्यांना देत आहे. सो आपला कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम पण संपलेलं आहे, थोडंसं राहिलं, ठीक आहे. सो द शंटिंग ऑफ द ग्लुकोज अवे फ्रॉम द नॉन इसेन्शियल ऑर्गन्स सच ॲज अ स्केलेटल मसलला पाहिजे का नाही, ॲडिपस टिश्यूला पाहिजे का नाही, मग तिथून आपण त्याला करतो शंट. इज मेडिएटेड बाय द कॅटेकोलामाइन. हे कोण मेडिएट करतात, द कॅटेकोलामाइन. एक्सपिरियन्स विथ द inpushing catecholamine and the glucagon in animals have demonstrated elevated plasma glucose level results in increasing hepatic gluconeogenesis and peripheral insulin resistance. म्हणजे ते काय म्हणतात की जेवढं तुमच्याकडे जास्त कॅटेकोलामाइन आणि ग्लुकॅगॉन असेल ना, तर तेवढं तुमच्या बॉडीमध्ये इलिव्हेटेड प्लाझ्मा ग्लुकोज लेवल असणार आहे. सो तुमचं इन्क्रीज हिपॅटिक ग्लुकोनिओजेनेसिस आणि तेवढाच तुमचा पेरिफेरल इन्सुलिन रेजिस्टन्स पण वाढणार आहे. इंटरेस्टिंगली अल्दो द ग्लुकोकॉर्टिकॉइड इफ्युजन डज नॉट इन्क्रीज अ ग्लुकोज लेवल. म्हणजे ते काय म्हणतात की इथे पण ग्लुकोकॉर्टिकॉइडचं जे आहे ना, की ग्लुकोकॉर्टिकॉइडमुळे तुमची जी लेवल वाढायला पाहिजे ग्लुकोजची ती नाही वाढते. इट डज प्रोलॉंग अगमेंट ऑफ द हायपरग्लायसेमिया इफेक्ट ऑफ द कॅटेकोलामाइन अँड ग्लुकॅगॉन वेन अ ग्लुकोकॉर्टिकॉइड इज ॲडमिनिस्टर को-करंटली विदिन द लॅटर. म्हणजे पण त्यांचाच इम्पॅक्ट राहतो कॅटेकोलामाइन आणि ग्लुकॅगॉनचा. ग्लायकोजन स्टोअर्स विदिन अ स्केलेटल मसल कॅन बी मॉबिलाइज बाय इपिनेफ्रिन ॲक्टिवेशन बाय बीटा ॲड्रेनर्जेनिक रिसेप्टर. पण ग्लायकोजन स्टोअर स्केलेटल मसल्समध्ये कोणामुळे ॲक्टिवेट होतं तर इपिनेफ्रिनच्या ॲक्टिवेशनमुळं. बीटा ॲड्रेनर्जेनिक रिसेप्टर्स GTP बाइंडिंग प्रोटीन्स विच सबसिक्वेंटली ॲक्टिवेट द सेकंड मॅसेंजर सायक्लिक EMP ॲक्टिवेट द
phosphorylase kinase, and which is turned into the leads the conversion of the glycogen to the glucose 1-phosphate. phosphorylase kinaseच्या हेल्पने ते केलं जातं. Activated by the second messenger calcium through the breakdown of the phosphatidylase 1-phosphate, which case vasopressin mediated hepatic glycogenolysis. म्हणजे हे सगळ्यांनी त्यांचं काम दिलेलं की कोणाचं कुठे कुठे काय काय होतं. आता आपल्याला लास्टचाच पॉईंट राहिला आहे. तो पॉईंट असा आहे की प्रोटीन आणि अमायनो ॲसिडचा मेटाबॉलिझमचा काय होतं. इंटरेस्टिंग पॉईंट आहे. ग्लुकोज वाढतं कळलं आपल्याला, फॅटी ॲसिड तर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. आता प्रोटीन बघूया. तर द ॲव्हरेज प्रोटीन इंटेक इन अ हेल्दी यंग अडल्ट रेंजेस फ्रॉम द 80 to 120. ॲव्हरेजमध्ये किती असतं? 80 to 120. एव्हरी 6 ग्रॅम ऑफ द प्रोटीन इट्स ॲप्रॉक्सिमेटली 1 ग्रॅम ऑफ द नायट्रोजन. 6 ग्रॅम प्रोटीन जर आपण घेतलं तर त्याच्यापासून 1 ग्राम नायट्रोजन बनतो. द डिग्रेडेशन ऑफ द 1 ग्रॅम ऑफ द प्रोटीन इल्स ॲप्रॉक्सिमेटली 4 किलो कॅलरी. 4 किलो कॅलरी म्हणजे त्याचं होतं 7, त्याचं होतं 4 आणि 4 ना, करेक्ट. सिमिलर टू द इल द कार्बोहायड्रेट एवढंच आहे. आफ्टर द इंजुरी द इनिशियल सिस्टेमिक प्रोटिओलायसिस मेडिएटेड प्रायमरली बाय द ग्लुकोकॉर्टिकॉइड. जेव्हा आपल्याला सिस्टेमिक हे होतं इनिशियल म्हणजे इंजुरी झाली तेव्हा इनिशियल सिस्टेमिक प्रोटिनोलायसिस होतं, पण ते कोण करत होतं? ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. इंक्रीज युरिनरी नायट्रोजन एक्सक्रिजन टू द लेवल एक्सिड्स द 30 ग्रॅम. स्टार्टिंगला हा ग्लुकोकॉर्टिकॉइड त्याचं ब्रेकडाऊन करायला लागतो प्रोटीनचं स्केलेटल मसलमधलं, त्याच्यामुळे नायट्रोजनचं प्रमाण पण वाढतं. रफली द करस्पॉन्ड टू द लॉस इन अ लीन बॉडी मास 1.5% पर डे. एखाद्या लीन मॅनमध्ये 1.5% एवढा लॉस पर डेला व्हायला लागतो. An injured individual who does not receive a nutrition for 10 days can theoretically lose the 15% lean body mass. एवढं जर त्याला काहीच न्यूट्रियन्स दिले नाही तर 10 दिवसामध्ये तो 15% एवढं त्याचं बॉडी वेट होऊ शकतं, बॉडी वेट कमी होऊ शकतं. देअरफॉर अमायनो ॲसिड्स कॅन नॉट कन्सिडर ॲज अ लॉंग टर्म फ्युएल रिझर्व इंडिड एक्सेस प्रोटीन डिप्लेशन. त्याच्यामुळे आपण त्याला करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे आपल्या बॉडी आपली पूर्ण सिस्टीमच धोक्यात येऊ शकते आणि आपण मरू शकतो म्हणून. So the protein catabolism after the injury provide a substrate for a gluconeogenesis and for a synthesis of the acute phase protein. सो काय सांगितलं त्याने की प्रोटीन कॅटाबॉलिझम जे करतो आपण इंजुरीनंतर तर ते ग्लुकोनिओजेनेसिसला करतो, पण ते ॲक्यूट फेज प्रोटीन आहेत फक्त. रेडिओ लेबल्ड अमायनो ॲसिड इन कॉर्पोरेट स्टडीज. Radio-labeled amino acids in corporate studies and protein analysis confirm the skeletal muscle are preferentially depleted acutely after the injury. इंजुरीनंतर काय होणार आहेत? स्केलेटल मसल डिप्लाइन होणार आहेत, म्हणजे कमी होणार आहेत. वेदर ॲज द विसरल स्टडी द लिव्हर अँड किडनी रिमेन्स रिलेटिव्हली प्रिझर्व. त्यांच्यामधलं जे प्रोटीन आहे ते रिझर्व्स राहतं, कारण त्यांच्यामध्ये एक कोणतं तरी एन्झाईम नसतं, असं काहीतरी होतं ते. द ॲक्सलरेटेड युरिया एक्सक्रिशन आफ्टर द इंजुरी इज असोसिएटेड विथ एक्सक्रिशन ऑफ द इंट्रासेल्युलर एलिमेंट सच as सल्फर, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि क्रिएटिन. हे सुद्धा युरियासोबत ॲक्सलरेट व्हायला लागतात. कन्व्हर्सली द रॅपिड युटिलायझेशन ऑफ द एलिमेंट सच as पोटॅशियम, मॅग्नेशियम ड्युरिंग द रिकव्हरी फॉर्म मेजर इंजुरी मे इंडिकेट पिरियड ऑफ द टिश्यू हिलिंग. त्याच्यामुळे आपण काय करायचं तर पोटॅशियम, मॅग्नेशियम जे आहेत ना ते जर जास्त यूज केले आपण मेजर इंजुरीजमध्ये तर तेवढं आपली इंजुरी हील व्हायला आपल्याला जास्त चांगलं आहे. हे इम्पॉर्टंट. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम जास्त इंजुरी असेल तर हील करायला मदत करतात. द नेट चेंजेस इन अ प्रोटीन कॅटाबॉलिझम अँड सिंथेसिस रिस्पॉन्ड टू सिव्हॅरिटी अँड ड्युरेशन ऑफ द इंजुरी. जेवढा प्रोटीनचा कॅटाबॉलिझम आणि सिंथेसिस हे कशाशी रिलेटेड आहे तर सिव्हॅरिटी आणि ड्युरेशनशी. सो द इलेक्टिव्ह ऑपरेशन अँड द मायनर इंजुरी रिझल्ट इन अ लोअर प्रोटीन सिंथेसिस अँड मॉडरेट प्रोटीन. जेवढी कमी इंजुरी तेवढा कमी प्रोटीनचा सिंथेसिस होणार आहे आणि तेवढंच प्रोटीनचं ब्रेकडाऊन पण कमीच होणार आहे. बट सिव्हिअर ट्रॉमा लाईक बर्न, सेप्सिस असोसिएटेड विथ इन्क्रीज प्रोटीन कॅटाबॉलिझम वाढतं आणि द राईज इन अ युरिन नायट्रोजन अँड निगेटिव्ह नायट्रोजन बॅलन्स कॅन बी डिटेक्टेड अर्ली आफ्टर अ इंजुरी अँड पीक बाय द 7 days. 7 days नंतर पीक यायला लागतो, नायट्रोजनचं जास्त प्रमाण वाढायला लागतं युरिनमध्ये. हे कशामध्ये तर सिव्हिअरमध्ये. दिस स्टेट ऑफ द प्रोटीन कॅटाबॉलिझम मे परसिस्ट फॉर ॲज लाँग ॲज 3 to 7 weeksपर्यंत राहतं. द पेशंट प्रायर फिजिकल स्टेटस अँड एज ॲपियर्स टू influence the degree of the protein lysis after the injury and sepsis. Activation of the ubiquitin
proteasome system in a muscle cell is one of the major pathway for protein degradation during the acute injury. This response is accompanied by the tissue hypoxia, acidosis, insulin resistance and elevated glucocorticoid level. म्हणजे आपल्याला काय कळलं की या सगळ्यांची लेवल वाढल्यामुळे कमी ऑक्सिजन, ॲसिडॉसिस, इन्सुलिन रेझिस्टन्स आणि इलेवेटेड ग्लुकोकॉर्टिकॉइड याच्यामुळे आपल्या प्रोटीनमधला मसल्समधला हा युबिक्युटिन प्रोटिओसम सिस्टम जागी झाली आणि मसल सेल्सला ते तोडायला लागली. सो एक गोष्ट कळली आपल्याला की फॅट जेवढी जास्त इंजुरी तेवढे फॅटची लेवल कमी, जेवढी जास्त इंजुरी तेवढं फॅटचं डिप्लेशन जास्त, तेवढा तो माणूस वीक दिसायला लागणार आहे आणि ग्लुकोजचं प्रमाण जेवढी इंजुरी जास्त तेवढं ग्लुकोज वाढतं.